नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला। मित्रांनो, आज एक स्पेशल व्हिडिओ आहे। आपल्या एक सबस्क्रायबरनी सांगितलं की स्पेशल एक बनवायची आहे रेसिपी, केळी जी असतं आपली कच्ची केळी, कच्च्या केळ्याची भाजी तुम्ही ऐकलं असेल, कच्च्या केळ्याची भजी आज बनवणार आहोत आपण। आणि आई छान बनवते, तुम्हाला मी रेसिपी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये। आणि कशी बनते काय ते पूर्णपणे आपण बघायचं आहे। तुम्ही ती रेसिपी बघून घरी ट्राय करा। आणि मित्रांनो, चला आपण व्हिडिओ बघू। या व्हिडिओत माझ्यासोबत तुम्ही पूर्णपणे राहा शेवटपर्यंत। कशी झाले काय तेही तुम्हाला मी सांगेन। आपलं नेहमीच सांगतो तुम्हाला, एक नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा। आणि जुन्या सर्व मेंबरना थँक्यू की तुम्ही प्रतिसाद देताय, कमेंट देताय, चांगले चांगले सुझाव लोक आपल्याला सांगतात की बाबा असं थोडस बदल कर। मित्रांनो, अभिनय तर आपल्याला जमते, मी अभिनय म्हणजे अभिनेताच असल्यामुळे अभिनय तर करतोच, पण ब्लॉगिंग करणं हे थोडस जरा वेगळं आहे। थोडं थोडं शिकतोय, सगळ्या तुमच्या सपोर्टमुळे नवीन नवीन चेंजेस करतोय। बघू, अजून प्रगती करू, थोडं बदल करू। चला मित्रांनो, आज आपण रेसिपी बघणार आहोत, ती रेसिपी बघूया। चला पुढे व्हिडिओ बघूया, चला माझ्यासोबत। आज आपण जे बोललोय मित्रांनो, की तुम्हाला मला सांगितल्याप्रमाणे केळ्याची भाजी ही कच्ची केळी आहेत, यातले एक केळं आईने घेतलेलं आहे सोलून। तुम्हाला दाखवतो मी कसं त्याचे हे करून घेतलंय ते। हे बघा, अशा मित्रांनो वरच्या शिरा काढून त्याच्या साली काढून घ्यायच्या स्लायझरनी, आणि कापा करून घ्यायच्या। आणि जशी बटाटा भजी आपण तळतोय सेम तशा प्रकारे तळायचं। तुम्हाला दाखवतो मी पुढे तळताना पण बेसन आणि आईचं सगळं मिक्स करून झालं म्हणजे बटाटा भजीसाठी लागणारं बेसन कसं असतं तेवढ्या थिकनेस मध्ये बेसन मिक्स करून घ्यायचंय। यामध्ये मित्रांनो, याच्यामध्ये आईने हळद तिखट थोडं म्हणजे लाल तिखट मिरची पावडर आणि लिंबू हिंग आणि आपल्या चवीनुसार मीठ एवढं सगळं मटेरियल टाकलंय। थोडस स्लिप ऑफ टंग होतो मित्रांनो, समजून घ्या। आणि ते आता मिक्स करून घेईल आई, मग तळून झालं तर तुम्हाला दाखवतो आपण नेहमीप्रमाणे चव घेऊन। चला आईला पुढची प्रोसेस करू दे, तिला किचन जरा खाली करून देतो मी। बघू आपण केळ्याच्या कच्च्या केळ्याच्या भजी। मित्रांनो बघा, मस्त अशा ह्या भज्या तळून होत आहेत आणि आता या तळल्या गेलेल्या आहेत। आपण ह्यांचा आस्वाद नक्कीच घेऊ, फक्त जेवणावरती प्लेट भरली तर तुम्हाला दुपारी मी दाखवतो की भजी कशी झाली आहे। चला तर मग आपण दुपारी जेवणावर भेटू मंडळी। बघा, आपल्याला ताट छान पैकी आज आईनी वांग्याचं भरीत, केळ्याची भजी आणि हे आहे आपलं वरण भात। तुम्हाला मी आता टेस्ट करून दाखवतो या खायला। भजी आपण जी मगाशी रेसिपी पाहिली आहे आपण, ही केळ्याची भजी आहे। उगाच बघून लोकांना त्याचा संभ्रम पडतो की कसं काय, मी शुद्ध शाकाहारी असल्यामुळं तो प्रश्नच नाही आपला, पण हे दिसतंय फक्त, पण आहे केळ्याची भजी। खाऊन दाखव तुम्हाला, एक नंबर झाले मित्रांनो या जेवायला। आणि केळ्याची भजी तुम्ही करून बघा, आणि कशी रेसिपी आहे, कसं होते तुमची तेही तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा। मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका। तुमच्या कमेंट, तुमचं लाईक्स थोडस आपल्याला हुरूप देतं नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी। प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा। आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे धन्यवाद। आणि ही केळ्याची भजी जी आहे याची एक ऑफर आपल्याला एक सबस्क्रायबरने सांगितलं होतं की आईची केळ्याची आजची भजी जी आहे ती दाखव। आपल्या ओळखीतलेच आहेत पण त्यांनी रिक्वेस्ट केली होती, त्याच्यामुळे ही केळ्याची भजी आज दाखवण्याचा योग आला। मित्रांनो, आणि पुन्हा आपलं नेहमीच की काळजी घ्या स्वतःची, या करोना काळामध्ये बाहेर फिरू नका,
गरज नसताना घराबाहेर जाऊ नका आणि बिना मास्क फिरू नका, काळजी घ्या स्वतःची कुटुंबाची आणि पूर्ण त्या उगाओगाने आपण समाजाची काळजी घेतो। त्यामुळे मित्रांनो आता मी जेवण घेतो, या जेवायला पुढच्या वेळेत नक्की भेटू, तोपर्यंत बाय, काळजी घ्या।